कोकणची प्रीती या चॅनलमध्ये सर्वांचंच खूप खूप स्वागत आहे. सर्वांनी पटापट जॉईन व्हायचं आहे आणि कुठून आहात हे नक्की कळवायचं आहे. तर कसे आहात सर्वजण? आज ईद आहे. सर्वांना ईद मुबारक मंडळी. पटापट कमेंट करा. सर्वांना खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. कमेंट करा आपल्या चॅनलवर, सर्वांच्या हक्काच्या चॅनलवर कोकणची प्रीती या. पटापट कमेंट करून सांगा कुठून आहात ते. हाय समर्थ, कसा आहेस भावा? कसा आहेस भावा? खूप खूप स्वागत आहे तुझं. इश्क वाला मी मी रायगडवरून, तू कुठे? मी कोकणातून. हाय हाय इश्कवाल्याला, मी कोकणातून आहे. तू कुठून? रायगडातून. वा वा वा, मग तू कोकण कर ना. हाय मानसी, बरा आहे भावा. हाय मानसी, कशी आहेस मानसी? इश्कवाल्याला म्हणते कशी आहेस बहिणी? मी मस्त आहे भावा. तू कसा आहेस? आमची मानसी आलीये, गुहागरची मानसी आमची कोकणातली. लाईक डन, प्लीज प्लीज. 1+1 2 लाईक झालेले आहेत. पटापट सर्वांनी कमेंट करा. मी पिते लस्सी. लस्सी प्यायला या. मानसी बोलते मी मस्त, तू कशी आहेस ताई? खुशी, परी आणि जिजू. जिजू ऑफिस मध्ये आहेत. खुशी तर झोपते. परी रायटिंग करते. तू काय करते मानसी? काल सप वाढले असतील, बघितले का? एक दोन वाढले वाटतं. 1-2 वाढले. 88 होते ना. 90 झाले. 90. पटापट कमेंट करा सर्वांनी. मी तोपर्यंत लस्सी पिते. पटापट कमेंट करा मंडळी. कुठून आहात? लाईव्ह कुठून पाहताय नक्की सांगा. हाय आशिष दादा, मी ओळखते तुला. स्वागत आहे भावा. आशिष भावा, कसा आहेस तू? खूप खूप स्वागत आहे. मानसी बोलते संपली संपली लस्सी संपली. आवाज येतोय ना, पण आपलं असतं ना. असेल असेल. मी मोबाईल वरून पाहतोय. ओके. मोबाईल वरून पाहते आणि आम्ही काय लॅपटॉप वरून? आशिष दादा, तुम्ही विसरलेलात का? मला सगळेच विसरतात लोक, मीच विसरत नाही. मानसी बोलते होय. आईस्क्रीम संपला तरी कडेन कडेन कडे वरून म्हणजे असं हे करून खायचं आईस्क्रीम, है ना. आपण मिडल क्लास आहोत, त्यामुळे ह्या हरकती मिडल क्लास मध्येच असतात आपल्यासारख्या माणसांकडे. लस्सी संपली, फ्रुटी संपली तरी येतच नाही. अजून कुठेतरी असेल, आहे का बघू. काल मी टीव्हीवर लावलेली लाईव्ह. ओ माय गॉड. हा, वायफाय वाली टीव्ही, सॉरी अँड्रॉइड टीव्ही आहे तुझी? मानसी बोलते हे माझं पण असतं खरंच यार, प्रत्येकाचं असतं असं, है ना. प्रेम तू करतोस का? लस्सी किंवा आपण काय ते फ्रुटी वगैरे घेतली तर खडून खडून पिणारे, खडून खडून लस्सी पिणारे, किंवा काही आईस्क्रीम म्हणा, किंवा अशा साऱ्या गोष्टी खडून खडून पिणारे तुम्ही, तुमच्यापैकी कोण आहे? मी तर बाबा आहे, अभिमानाने सांगते. सॉरी, अँड्रॉइड नाही, स्मार्ट टीव्ही. सॉरी, स्मार्ट टीव्ही.
स्मार्ट टीव्ही आमचा पण स्मार्टच टीव्ही होता. अरे यार बंद पडला. सो बॅड. आता काय बघू कधी घ्यायची टीव्ही, है ना. मंडळी पटापटा कमेंट करा. मला नाही आवडते, मलाही आवडते. येस भूमी. हॅलो भूमिपुत्र, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. मलाही आवडतं. अशी लोक सांगायला पाहिजे की आम्ही पण असं करतो. येस दादा, आपण मिडल क्लास लोक आहोत ना, आपल्याला असं करायला लय आवडतं आणि आपण लहानपणापासून हे केलंय. कुठून आहात भूमी दादा? सांगलीचे दादा आहेत भूमी दादा. दादा मी पण करते बघा, आताच लस्सी पित होती आणि स्क्रीन ऑफ करून. आवाज येतोय का? तर इकडे आवाज आला खर खर. तर ते आमची मानसी सांगते ताई लस्सी संपली. रामनंद्र माने. रमनंद्र कुठून बोलता मॅडम? मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. इश्कवाला म्हणते अँड्रॉइड टीव्ही घेऊ. हा बंद पडल्यावर. येस अँड्रॉइड टीव्ही घ्यायची. भूमी दादा म्हणते आवाज आल्याशिवाय मजा येत नाही. बरोबर, जोपर्यंत खर खर. रामानंद मग असं आहे ना, RAMANA आलाय ना म्हणून. रामानंद तुळजापूरवरून आहात का? अरे तानाजी, तुझ्याकडे घरे आईला सांग की तू तुझ्या आई करेल तुझी. बहिणीला सांग, बहीणही करेल. तुला बाकी कोण भेटत नसेल ना. सो तानाजी लक्षात ठेवा, माझ्या लाईव्हवर येऊन अशी फालतू गोष्टी सांगायच्या नाही. कटायचं इथून. ओके आउट. कोकणातली आहे वाघीन, फाडून खाल्याशिवाय राहणार नाही बघ. इश्कवाला म्हणजे तानाजी चल निक. कसलं नाव, फक्त तानाजी. अरे त्यांची सर तुम्हाला आहे का? कुठे ते तानाजी राव आणि तुम्ही कुठलं? नुसतं नावाला पाटील लावता का? पाटलांसारखं वागायला पण पाहिजे. मानसी बोलते तुझ्या आई सोबत कर. वैभव कुंभार, शो मी युअर हाऊस. हॅलो कुंभार वैभव भावा, कुठून आहेस तू? मी हाऊस कसं दाखवू तुला इकडे? इश्कलर मध्ये नाव तानाजी आणि काम धनाजी सारखी. येस असलीच असतात लोक ही. फालतू बोलल्याशिवाय यांना चेन पडत नाही. भूमिपुत्र दादा म्हणते सिंधुदुर्गला कुठे? दादा प्रॉपर सिंधुदुर्गातच आहे मी. अनिकेत दादा म्हणते चहा पाणी झाला का? नाही रे दादा, चहा पाणी नाही झाला. रामचंद्र दादा म्हणतात वाईट कमेंट कोणी करू नका. दादा हे ऐकणारे लोक नाही आहेत. माझं आवडते हॉलिडे डेस्टिनेशन कोकण. ओके, कोकण आवडते डेस्टिनेशन आहे का? खूप छान, नक्की या नक्की या. प्रशांत दादा म्हणते परू चित्र काढूला नाही, हँड रायटिंग करूला. मानसी बोलते ह्यांना कसं काय वाटत नाही अशी कमेंट करायला, कारण ते नी डॅश डॅश. प्रशांत दादा नमस्कार, चहा वगैरे पिलात का? नारायण इंडियन MH. चष्मा काढा एकदा. चष्मा काढला तर तुमच्या कमेंट गायब होतील, मला दिसणार नाही. सो मला काढू शकत नाही. नारायण दादा हे काय, कोणी तुम्हाला फसवलं? छान दिसणार. हा मला माहिती आहे मी छान दिसेल, पण मला दिसणार नाही ना. मी छान दिसेल हा मला भरपूर जण सांगतात की चष्मा काढा तुम्ही छान दिसाल. मला पण माहिती आहे की चष्म्याने माणूस थोडस ऑर्डर दिसतो, पण काय करू, चष्मा काढला तर तुमच्या कमेंट दिसणार नाही मला. प्रशांत दादा म्हणताय परू ना दिसूला, परू अभ्यास करूला. श्री म्हणतायत हाय श्री नमस्कार. जय भवानी, जय शिवाजी, जय सातारा. कसे आहात दादा तुम्ही?
हाय यशश्री, स्वागत आहे तुझं. प्लीज सर्वांनी मंडळी लाईक करा चॅनलला. मानसी एक नंबर. मानसी माझ्यासाठी मानसी अशी वाघीण आहे, वाघीण चवतळून निघते. समजलं का प्रेम? मानसी खूप अशी हे फाडून काढेल एखाद्याला. हो ना मानसी? मंडळी पटापटा कमेंट करा. मानसी माझं नाव प्रेम आहे आणि मानसी हा रायगडचा आहे. प्रेम प्रशांत दादा परू काय करूला? परू हँडरायटिंग करूला. हाय चिंट्या, कसा आहे चिंट्या तू? कुठून आहे चिंट्या? श्री म्हणते दादा नाही श्री. ओके दादा श्री. श्री दादा, दादा श्री, श्री दादा असं बोलू की दादा श्री बोलू की श्री दादा बोलू? सवय झाली ना दाश्री मला बोलायची. तू माझ्यापेक्षा लहान आहेस ना. यशश्री बोलते आज सकाळी आलेलीस का लाईव्ह? नाही ग, आज नाही आली. चिंट्या म्हणतोय सर्वांना नमस्कार. सर्वांना चिंट्या थँक्यू. कुठून आहेस तू चिंट्या? मानसी बोलते ओके प्रेम दादा. चिंट्या बोलतो लाईक केलं व माय. चिंट्या खूप खूप धन्यवाद, तू लाईक केलं. सबस्क्राईब पण कर ना रे चिंट्या. माझं मी कोकणातली आहे चिंट्या. तुला कोकणात यायचं असेल तर मी तुला ना खूप छान छान प्लेस सजेस्ट करू शकते चिंट्या. करशील का रे चिंट्या तुम्हाला सबस्क्राईब? नमस्ते चिंट्या. प्रशांत दादा परू काय करूला? परू लिखाण करूला दादा. ओनली श्री. ओके श्री. दिलीप दादा म्हणतायत हाय. हाय दिलीप दादा नमस्कार. जय महाराष्ट्र. कुठून आहात नक्की सांगा. मानसी बोलते होय तर मला नाही आवडत ताईला बोललेलं. डे 1 पासून ताईला कोण काय बोललं की मी सहन नाही करून घेत. जो ताईला बोले त्याची त्याला जागा दाखवते. येस मानसी असं करतेच करते, मला माहिती आहे. स्टार्टिंग पासून तिला शांत करावं लागतं मग. थँक्यू मानसी. चिंट्या म्हणतायत पुण्यावरून. ओके चिंट्या, पुण्यावरून आहेस का तू? मग माझ्या चॅनलला जॉईन करशील का? श्री म्हणतोय तुम्हाला काय माहीत की मी लहान आहे की मोठा? काय माहिती, पण असू दे. म्हणून तर दादा म्हणत होती ना, मला माहिती नाही तू लहान आहेस की मोठा. सांग आता. सब करून खूप दिवस झाले. हे तू तर माझ्या पहिल्यांदाच लाईव्ह आलास ना रे चिंट्या. बघू हा. आता मी तुझी परीक्षा घेते. चल चिंट्या मेसेज कर, कमेंट कर. चिंट्याचा आता मेसेज आला तर चिंट्याने आधीच लाईव्हला हे केलंय. इश्कवाला नो म्हणतायत मानसी छान. अंकुश दादा नमस्कार. हाय नमस्कार ताई. नमस्कार अंकुश दादा. चहा पाणी झाला का? यशश्री म्हणते मी पण लाईक केलं 11 नंबरला. थँक्यू यशश्री. काय करते? चहा पिलीस का? यश तोरात. हाय यश दादा, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. मार्तंड मल्हारी. येळकोट येळकोट. जय मल्हार. मल्हारी दादा कसे आहात तुम्ही? विवेक दादा म्हणताय गाव कोणतं आहे तुझं? मी कोकणातली विवेक दादा. तुम्ही कुठले आहात? शुभम गवस. नाही काय नाही शुभम दादा. थँक्यू प्रेम दादा. मानसी बोलते. प्रशांत दादा म्हणतायत परू मँगो. दादांचं हे प्रशांत दादा तुमचं हेच असतं, नुसतं बोलतच नाही बाकी काय. यश दादा म्हणताय सेट गुगू. काय ह्यांचा मेसेज सेट गुगू. योगेश दादा नमस्कार. बोला की ताई. प्रशांत दादा म्हणते परू. मानसी बोलते तरी आपली जुनी माणसं बिझी आहेत म्हणून जुनी लोक आले की अशा फालतू लोकांना तर आम्ही बरोबर करतो. हो बरोबर आहे मानसी. श्री म्हणतो मी खूप घाबरतो मानसीला. हो का श्री? यशश्री म्हणते हसते यशश्री. मंडळी पटापटा कमेंट करून सांगा तुम्ही कुठून लाईव्ह बघताय ते, आणि कमेंट करा नक्की. शुभम गवस म्हणते कोकणात कोणता गाव? कोकणातला आहे कोकणच गाव. सिंधुदुर्ग जिल्हा. मी गाव नाही सांगू शकत. मानसी बोलते हा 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 श्री दादा थँक्यू घाबरण्यासाठी. चिंट्या म्हणतोय माझी कसली परीक्षा घेणार होती?
मला वाटलं की काही लोक सबस्क्रायबर मोड ऑन केला की कमेंट करत नाही आणि सबस्क्रायबर मोड ऑफ केला की कमेंट करतात. म्हणून मला वाटलं की खरं बोलतोयस की नाही. चिंट्या. विवेक दादा म्हणते मी पण कोकणातला आहे. विवेक दादा कोकणातले कुठे? कुठून आहात तुम्ही? मानसी बोलता कोकणातले कोण कोण असत? मी असय, यशश्री असा आणि हे प्रेम पण आहे. अरे शुभम दादा पण आहेत कोकणातले. तालुका कोणता? मी पण सिंधुदुर्ग, कुडाळ तालुका. आरती नायडू म्हणतात लोणावळा. हाय आरती ताई, नमस्कार, स्वागत आहे. कोकणची प्रीती या आपल्या चॅनलमध्ये नक्की जॉईन व्हा आरती ताई. पटापट कमेंट करा सर्वांनी. श्री म्हणतोय मानसी कुठे लपून बसू की पळून जाऊ? नको, लपूनच बसा आपल्या लाईव्हवर. मानसी बोलते ह्या लाईव्ह कोकणचे कोण असत सांगा. सगळ्यांनी सांगा, जे कोकणातले असतात त्यांनी नक्की आमका कमेंट करून सांगा. इश्कवाला म्हणतो मी पण कोकणकर. ओके, कोकणकर म्हणून कमेंट करा. ओके. विवेक दादा म्हणते राजापूर. ओके, राजापूरचे असत विवेक दादा. विवेक दादा मालवणी जमते का तुम्हाला? येते का? नक्की सांगा. चिंट्या म्हणते अरे देवा. मानसी बोलते ओ प्रेम दादा तुम्ही पण कोकणातले? प्रेम दादा तुम्ही पण कोकणातले असं मानसी विचारते. प्रेम तुला चिंट्यामध्ये आमच्या इतका आमच्यावरती विश्वास नाही का? अरे मला असं वाटलं तू पहिल्यांदाच आलास. शुभम दादा म्हणते मी पण कुडाळ. अरे वा, हाय शुभम. हाय फाय. आपण दोघे कोकणी, आपण दोघे कुडाळची, आम्ही दोघा कुडाळचे. चला चला काय ते आटाण्याचे चणे खाऊ, शाळेत शाळेत जाऊ. यशश्री म्हणते कालच्या सारखे प्रश्न विचारला प्रीतू. हा विचारते, थोड्या वेळाने विचारते, माणसं जॉईन होऊ दे. शुभम दादा मी कोकणातलीस तर माझ्या चॅनलला नक्की जॉईन कर. आणि सर्वांनी व्हिडिओ पहा. तुम्ही व्हिडिओ पाहिलात तर निदान माझा वॉच टाइम पण कंप्लीट होईल. सोमनाथ म्हणतायत नमस्ते दीदी, मला कोकण फार आवडते. हो का दादा? मग नक्की आमच्या चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातली छान छान माहिती घेऊन येते. छान टुरिस्ट प्लेस म्हणजे कोकणातले कल्चर दाखवते. तर नक्की जॉईन व्हा. 20 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. 20 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. पटापट कमेंट करा आणि लाईक्स वाढवा. फक्त 14 लाईक झाले आहेत. बघू 15, 16, 17 लाईक करून टाका पटकन. श्री म्हणते मुक्काम पोस्ट तालुका जिल्हा सातारा सिटी. ओके, श्री दादा साताऱ्यातले आहे, समजलं का? इश्कॉला म्हणते आज लाईक टार्गेट 50. येस नक्की. मानसी बोलता गो मालवणी बोल गो, ऐकूक बरा वाटता. होय होय बोलते मंडळींनो पटापटा कमेंट करा. करूची असा तुमका सगळ्यांका कमेंट आणि लाईक करा आणि सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक करू अजिबात विसरा नको. तुम्ही काय करता? नुसतं सबस्क्राईब करून जातास, मग माझ्या लाईव्हची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. त्यामुळे प्लीज बेल आयकॉनवर क्लिक करा. ओके, आणि कमेंट करा मंडळी. तुमच्या कमेंटची वाट बघते मी. होय होय तुमच्या तुम्ही बघताच ना. तुम्हीच दादांनो, तुम्हीच. गॉडफादर हाय. श्री म्हणते बट नाव आय एम आसाम. आर्मीमध्ये आहात का तुम्ही? श्री तुम्ही आर्मीमध्ये आहात का? विवेक दादा म्हणते मालवणी समजते, बोलायला नाही येत. ओके, बोलायला पण येईल दादा तुम्हाला. सोमनाथ दादा म्हणते मी 40 गावकर, कोण पण वाईट बोलू नका प्लीज. येस, कोणीही वाईट कमेंट करू नका, तसं सांगताय दादा. शुभम दादा म्हणते मला लाज वाटते की तुम्ही कोकणचे असून असले लाईव्ह. ओके, शुभम म्हणतोय मला लाज वाटते. तुला लाज वाटते तर निघ इथून, तोंड घेऊन जा. इथं कोण धंदे करायला बसलं नाहीये. प्रॉपर आमचं चांगलं व्यवस्थित आहे. चांगली माणसं इथं जोडलेली गेलेली आहेत. तू कुडाळचा आहेस असं वाटतच नाही. तुलाच लाज वाटायला पाहिजे की तू कुडाळचा आहेस, आमच्या कुडाळचा. निघ इथून. गॉडफादर म्हणते ईद मुबारक सर्वांना. हो दादा तुम्हालाही आणि सर्व आपल्या भावा बहिणींना ईद मुबारक. साहिल दादा म्हणतात वेर आर यू फ्रॉम? हाय साहिल दादा, आय एम फ्रॉम महाराष्ट्र. गॉडफादर म्हणते नीट बोल रे नाऱ्या. अरे कुडाळचा आहे म्हणून सांगतोय येडा, आणि एवढा फालतू बोलतोय. मालवणी बोलते मानसी बोलते हा काय ता बरा केलंस गो, सबस्क्राईब मोड ऑन. श्री दादा म्हणतायत नो. ओके, श्री म्हणताय कम्प्युटर हार्डवेअर इंजिनिअरिंग.
विठ्ठल दादा म्हणताय जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. गजानन दादा म्हणतायत कोणी वाईट आणि खराब कमेंट करू नका भावानू. गजानन दादा हे थोडक्यात माणसांना कळतं, नाहीतर असतात काय बोलू आता, तोंडातून येत होतं माझ्या, राहू दे. इश्कवालालो म्हणते जे खरे चाहते आहेत तेच लाईक करतील, बाकी फक्त पाहत राहतील. हा ते तर आहेच. योगेश दादा म्हणतायत राधे राधे ताई. योगेश दादा नमस्कार, स्वागत आहे. कोकण प्रीती या आपल्या लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. तुम्ही कुठून आहात नक्की सांगा मला दादा. गॉडफादर म्हणतायत कशाला आलाय रे तू, काय करायला आला बे इथं, नीट बोलायला शिकवलं नाही का घरच्यांनी? कसं शिकवतील यांना? आणि हे असे कोकणात पण असे नमुने आहेत ते मला माहिती नव्हतं, नाहीतर आजपर्यंत मला कोकणातली खूप छान मंडळी भेटली. गायबच झाला तो, पळाला इथून, घाबरला. योगेश दादा म्हणतायत बुलढाणावरून. योगेश दादा तुम्ही बुलढाणावरून आहात का? खूप खूप बघा किती चांगली लांबून पण माणसं आपल्या लाईव्हला भेटतायत. आणि हा आलेला येडा खायचा, काय नाव होतं त्याचं? शुभम गवस. करते तुझं बरोबर. बरोबर. यशश्री म्हणते बरोबर आहे दादा. येस यशश्री, तेच ना ग. एवढी फालतू आपल्या कोकणात पण अशी लोक आहेत का? नाहीतर मला तर आजपर्यंत कोकणातली एवढी चांगली आपुलकीने बोलणारी माणसं भेटली. मानसी बोलते का लाईव्हला काय फालतू बोलते का ताई? आणि कसले धंदे काळे केले ताईने? उगाच बोलायला दिलं म्हणून बोलायचं का? काहीही कोणी पुढे जात असेल तर काही पण बोलून मागे खेचायची आणि वरतून तू कुडाळचाच आहेस असं बोलतो. यार हा कुडाळचा असूच शकत नाही, येडा येतो. मला तर नाही वाटत. आमच्या कुडाळची लोक लय भारी आहेत, लय भारी. अशी नाही आहेत. हा कुठला आला सांगायला? सिंधुदुर्ग म्हटलं म्हणून कुडाळ सांगतो मी, कुडाळचं आहे. HSD कन्स्ट्रक्शन. हाय HD कन्स्ट्रक्शन, कुठून आहात आपण? आनंद झोंबाडे. हाय क्यूट गर्ल. हाय दादा, कुठून आहात तुम्ही? आनंद दादा, स्वागत आहे कोकणची प्रीती या चॅनलमध्ये. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. नक्की चॅनलला भेट द्या. काय पाहिजे तुला? ओके ओके ओके. यशस्वी म्हणते असले लोक नकोच. हा असली लोक आपल्या नकोच. खूप चांगली लोक आपण कमी का होईना पण चांगली आहेत ना, भेटतायत ना, तेच बरं आहे. असली नको. आनंद दादा मध्ये तू कोकणला राहते काय? हो दादा मी कोकणची आहे, पण माझं लाईव्ह आता जम्मू काश्मीर वरून चालू आहे. सो मी जम्मूला आहे. हे राहत का नाही? मी राहत आहे प्रॉपर कोकणातली, पण राहते जम्मूला सध्या. आनंद दादा मध्ये अगं अगं एवढी नको चिडू. अरे दादा बघ ना, मगाशी एक माणूस पोरगा आला आणि सांगतो मी कोकणातलाच आहे, कुडाळमधला. आणि म्हणते तू आम्हाला काय लाज वाटते, तू लाईव्ह वर आहेस म्हणून. अरे यार तुझ्या बापाचं खाते का बाबा, की तू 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 मला नेटपॅक मारतोस? गजानन दादा म्हणते अरे भावानो, आपल्या आई समान मानावं. त्यांना काय नाही पडलंय. बाबी कोलेकर. हाय नमस्कार बाबी दादा, नमस्कार, स्वागत आहे. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. कुठून आहात नक्की सांगा. श्री म्हणतोय यशश्री चिपळूण जवळ एक वालावकर हॉस्पिटल मी पाहिलं होतं, ते तुमचंच आहे का? मानसी आन्सर दे. HSD कन्स्ट्रक्शन म्हणतं मी सराटी आंतरवाली, जालना, महाराष्ट्र. थँक्यू सो मच दादा लाईव्हला आल्याबद्दल. बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून पुढचं लाईव्ह तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मी कोकणातली असल्यामुळे तिकडचे छान कल्चर व्हिडिओ, आणि मी सध्या जम्मूला राहते तर जम्मूतले टुरिस्ट प्लेस, असं हे कॉम्बिनेशन आहे. नक्की भेट द्या, व्हिडिओ पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. मार्तंत मल्हारी म्हणते आम्ही छान आहोत, तुम्ही कसे आहात? मी पण मस्त आहे दादा, मी खूप छान आहे. तुमची फॅमिली कशी आहे? आनंद दादा म्हणतायत काही लोक करत असतात वाईट कमेंट करतात असती. हा पण आता मी सोडून दिले, जाऊ दे त्यांना. इश्कवाला म्हणते 20 लाईक झाले. थँक्यू सो मच. 20 लाईक झाले आहेत, अजूनही होऊन जाऊ द्या तुमच्या आशीर्वादाने सर्वांच्या. गॉडफादर म्हणते मराठी लोकांनी नीटच बोलले पाहिजे. गिव्ह रिस्पेक्ट, टेक रिस्पेक्ट. माझं तेच आहे दादा, खरोखर बोलला दादा. जर मला समोरच्याने रिस्पेक्ट दिली तर मी रिस्पेक्ट ठेवणार, नाही तर मी ठेवणार नाही.
मी तर काय म्हणतात ना, काय म्हणतात ते ह्याचा पुतळा नाही बसली आहे. म्हणजे मला 2 चप्रकं लावून गेली आणि मी दुसरा गाल पुढे करणार. नो वे. मी त्यातली नाहीये. इश्कवाला म्हणते आणखी 30 लाईक होऊन जाऊ द्या. मंडळी करणार, मंडळी आपली लगेच लाईक करणार. ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. 20 लाईक्स झालेले आहेत. अजून पटकन लाईक होऊन जाऊ द्या. 30 लाईक्स होऊन जाऊ द्या. भाभी दादा म्हणतायत चहा पाणी झाला तुमचा? नाही दादा, नाही झालाय. मिस्टर येणार कामावरून, मग आम्ही चहा करणार. आनंद दादा म्हणताय, अगं मी आनंद दादा नाही, अण्णा. ओके, अण्णा. सॉरी, अण्णा दादा. सॉरी, सॉरी अण्णा दादा. काय हे चष्माने पण मला दिसत नाही. मग मी जरा ना थोडंसं राग आला ना, डोकं जरा गरम झालं की मला समोरचं दिसतच नाही. सॉरी. मानसी बोलते जाऊ दे ताई, इग्नोर. येस, इग्नोर. बाबी दादा म्हणतायत कोकण गाव आहे आमचं. मी पण कोकणातली बाबी दादा. मी कोकणातलीच आहे, सिंधुदुर्गातली. तुम्ही कुठल्या? यशस्वी म्हणते नाही नाही, माझं कोणतं हॉस्पिटल नाही. श्री, यशस्वीचं कोणतंही हॉस्पिटल नाही आहे. नाही तर जाशील तू हॉस्पिटलला शोधायला. अरे इथं यशस्वी वालावरकर कुठे आहे? यशस्वी वालावरकर. विवेक दादा शेमग्याला गावाला गेलेली की नाही? नाही विवेक दादा, मुलीची परीक्षा चालू होती ना, त्यामुळे नाही जायला भेटलं. मे मध्ये जाणार आहोत आम्ही. काय दादा, काय माहित आहे का? मी सराटी, आंतरवाली, जालना, महाराष्ट्र. सराटी म्हणजे मला माहिती नाही. सराटी म्हणजे काय? यशश्री म्हणते काय? श्री म्हणते ओके यशश्री. यशश्री करते डन. अन्नादादा म्हणते तुझी एज किती आहे? माझी एज 32 आहे. 32 आहे. 32. जास्त वाटतंय का चेहऱ्यावरून? अमित कांबळे म्हणतात हाय. हाय अमित दादा, नमस्कार, स्वागत आहे. यशश्री म्हणते नमस्कार. यशस्वी म्हणते श्री दादा. अमित दादा कुठून आहात तुम्ही? अमित दादा म्हणते तुम्ही कुठून आहात? अमित दादा मी कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून आहात नक्की सांगा मला कमेंट करून. सुरेंद्र मोहिते म्हणते ताई कशा आहे? चहा झाली का? तब्येत कशी आहे? सुरेंद्र दादा मी खूप छान, मस्त, मजेत. तुम्ही कसे आहात नक्की सांगा मला, आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कसे आहात ते. आणि सुरेंद्र दादा तुम्ही कुठून आहात, लाईव्ह कुठून पाहताय हेही मला समजू दे. ओके. यशस्वी म्हणते कोकण. अण्णा दादा म्हणताय तू मॅरिड आहे का? हो मी मॅरिड आहे. हे बघ माझं लायसन. हे लायसनही दिसत नाहीये वाटतं. आणि मला 2 मुली आहेत. एक आहे तिसरीला, एक आहे UKG जाणार आता. श्री म्हणतोय प्लीज डोंट सेंड द व्हॉट्सॲप इमोजी. ओके मंडळी आहे, व्हॉट्सॲप इमोजी नका सेंड करू. श्री दादा बोललाय. इश्कवाल्याला म्हणते एका फालतू बिनकलीच्या कांद्यामुळे वाईट वाटून घेऊ नको. तुझी किंमत त्याच्या शब्दापेक्षा खूप मोठी आहे. काही लोकांना समजत नसतं म्हणून ते दुसऱ्यांना कमी समजतात. राईट राईट प्रेम, बरोबर बोललास तू. पण तू तसली नाहीस. तू स्वतःचं मूल्य ओळखणारी आहे. ज्याला तुझं खरं रूप कळालं नाही तो हरला समज. तू नाही, हसत राहा, पुढे चालत राहा, कारण तुझी लेवलच वेगळी आहे. धन्यवाद. आणि मला बघा एवढ्या म्हणजे आता मला एवढे कमेंट आले आहेत, एवढी माणसं जॉईन झाली आहेत, 20 लोकांनी लाईक केलंय, फक्त एक त्यातला एक फक्त बोललाय. तो म्हणतं किडा असेल कदाचित गटारातला, त्याला बाहेर काढून गटारातच राहू द्या. एवढी चांगली माणसं मला रिस्पॉन्स देत आहेत, म्हणजे कुठेतरी चांगलंच मी बोलते. मी कोणाचं काही वाईट बोलत नाही किंवा काही फालतू आमचं लाईव्ह चाललेलं नाहीये. HSD कन्स्ट्रक्शनमध्ये मनोज दादा जरांगे, त्यांचं गाव तेच माझं गाव. ओके मनोज दादा जरांगे, त्यांचं गाव तेच तुमचं गाव. तिथून आहात का तुम्ही? वा वा वा, खरंच खूप छान दादा, मस्त. सुरेंद्र दादा तर मी मजेत, मी मुंबईवरून. ओके दादा, कोकणात कधी आलात का सुरेंद्र दादा? श्री म्हणतोय मी कशाला जाईन तिला शोधायला, वेळ लागलाय का मला? आणि तसंही मी कुठे महाराष्ट्रामध्ये आहे. नाव आय एम इन आसाम. ओके. नाही नाही, तुला चिपळूणला जाताना तुला दिसलेलं ना, म्हणून मी बोलली. अण्णा दादा म्हणतायत तुझी एज 23 वाटते. हॅ काय पण, मला 2 मुली आहेत.
सुरेंद्र दादा म्हणते तुम्ही वाईट कमेंट कडेल इग्नोर. येस दादा, सुरेंद्र दादा नक्की, हे मी तेच करते. आणि थँक्यू सो मच, तुम्ही माझ्या सर्वजण पाठीशी आहात उभी, त्यामुळे खरंच बरं वाटतं. यशस्वी म्हणते तेवढी एज माझी. हो, जरांगे पाटील की जय. येस, जरांगे पाटील की जय. भगिनीनाथ जाधव म्हणतायत, कुठून आहात भगिनीनाथ? अण्णा दादा म्हणताय अगं एश तुझी नवरा खूप नशीबवान आहे. हे काय यार, काय मला चण्याच्या झाडावर चढवताय का तुम्ही? इश्कवाला लो म्हणतोय तो काय बोलतो ते त्याच्यावर, तू काय आहेस ते तुझ्यावर ठरतं. किड्यांकडे लक्ष देत बसलो तर फुलांचं सौंदर्य दिसत नाही. राईट राईट राईट, बरोबर. आपण म्हणतात ना, मास्कांकडे लक्ष द्यायचं नाही. सुरेंद्र दादा म्हणते मी रत्नागिरीचा लांजा. ओके सुरेंद्र दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. खूप बरं वाटलं, कोकणातली माणसं आपल्या लाईव्हवर येत आहेत. हाय वैष्णवी, हाय. प्लीज मंडळी लाईक करा सर्वांनी. लाईक्स अजिबात वाढत नाही आहे. 20 तर 20वर, 5-5 मिनटं 20वरच आहात. प्लीज ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. बघू किती लाईक वाढत आहेत. लाईक करा पटकन, सर्वांनी लाईक करा. वैष्णवीमध्ये हाय. पण एक छान वाटलं की यशश्रीच्या नावाच्या शेवटी श्री आहे. ओ माय गॉड. यशश्री, हा बघ श्री काय सांगतोय. HDSC कंस्ट्रक्शन. आपण कुठून आहे, नाव काय आहे? माझं नाव माझ्या चॅनलचंच नाव, माझंच नाव चॅनलमध्ये आहे, कोकणची प्रीती या. भगिनी म्हणतायत हे खुशी लपून लपून काय करते तू? पावडर तिकडे ठेव, पहिली ठेव तिथं. नुसते कारनामे चालत असतात खुशीचे. पावडर घेते, त्यावर डॉलला लावते, काय काय करते. भगिनीनाथ, मी येणार आहे कोकणला. नक्की या दादा, कोकणला नक्की या, पण सध्या जाऊ नका, खूप गरमी आहे. जूनच्या लास्टला नाही, फर्स्टला जावा, फर्स्ट वीकला. यशस्वी म्हणते नाही तशी नशीबवान ताई आहे. येस, मी पण नशीबवान आहे यार. उधन उधन, हाय उधन, नमस्कार. योगेश दादा नमस्कार. ताई मुंबईत पोहोचले योगेश दादा? तू मुंबईत पोचलं का? इश्कला म्हणते असल्या लोकांना हाईड कर, त्यांच्या लाईकची गरज नाही आपल्याला. येस, मी हाईड करून म्हणजे जाऊ दे, मी इग्नोरच करते. परत माझ्या शब्दाच्या पुढे ते कमेंटच करत नाही. हे माझं आता स्ट्रॉंग एक हे झालंय, पॉझिटिव्हनेस. यशस्वी म्हणते धन्यवाद. इश्कवाला म्हणते वादळ वार सुटलं गो, वादळ वार सुटलं गो, वाऱ्यानं तुफान उठलं गो, वादळ वार सुटलं गो, वाऱ्यानं तुफान उठलं गो. पुढचं येत नाहीये मला, लॅरिस बघावे लागतील. कंस्ट्रक्शन म्हणतात पितिका काय? प्रीतिया कोकणची प्रीतिया पितिका. योगेश दादा खूप दिवसांनी आले, काल आलेले संध्याकाळी. यशस्वी योगेश दादा आणि तुला विचारत होते. यशस्वी योगेश दादा तुला विचारत होता. यशस्वी म्हणते नमस्कार. यशस्वी नमस्कार, कशी आहे? श्री म्हणते यशस्वीचं गाव कोणतं? ती पण कोकणातलीच आहे श्री. यशस्वी म्हणते नमस्कार. सुनीताताई म्हणते हाय. हाय सुनीताताई, नमस्कार. आज आम्हाला सुनीताताई आणि आमचं बोलणंच झालं नाही ना सुनीताताई? मला वाटतं आज आणि उद्या काय होणारच नाही वाटतं. अंकुश दादा म्हणताय चाय झाला का ताई तुझं? नाही दादा, मिस्टर आले की चहा पिणार. तुम्ही घेतलात का चहा? भगिनीनाथ म्हणताय ताई माझं नाव भागीनाथ आहे ताई. ओके भागीनाथ दादा, सॉरी नावात थोडीशी गपलत केल्यामुळे, सॉरी. सुनीता दादा ताई म्हणतायत ताई. यशश्री म्हणते जे गाव ताईचं ते माझं गाव. येस, ती माझ्या कोकणातलीच आहे. योगेश दादा म्हणते सकाळी पोहोचलो. ओके, ट्रेनमध्ये जागा वगैरे भेटली ना तुला? श्री म्हणते काही पण यशश्री. काही पण हा, काय ते एक डायलॉग होता ना, काहीही हा श्री. कन्स्ट्रक्शन म्हणताय ह. शुभम गुल्हाने
चाय पिले का? नाही शुभम दादा, चहा नाही पिला. मिस्टर आले की आम्ही चहा पिणार. तेव्हा मी तुम्हाला पण बोलवणार. या सर्वांनी मग चहा प्यायला. इश्कवाला म्हणते 10 मिनिटात येतो. ओके, ओके 10 मिनिटात ये. चल, चालेल, चालेल. यशश्री म्हणते खरंच सांगते. हां, त्यांना वाटलं की खोटं-खोटं सांगते. सुरेंद्र दादा म्हणताय सिंधुदुर्गला आमच्याकडच्या मुली भरपूर लग्न करून गेल्या आहेत. हो का? मग अजून कोणी असेल तर सांगा दादा. माझ्या पण दीराचं लग्न करायचं आहे. सांगा तुमच्या गावात जर असतील ना कुंभार समाजाच्या तर. शुभम दादा म्हणताय चाय पिली का? नाही रे शुभम दादा. तू ये चहा प्यायला मी बनवते. मंडळी पटापटा कमेंट करा. यशस्वी म्हणते हो. शुभम म्हणतोय हाय. भागीनाथ म्हणतायत कोकणला कुठे आहे फिरायला फिरायल्यासारखे? खूप आहे दादा, खूप आहे. मालवण किल्ला म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला आहे, बीचेस आहेत खूप छान आणि वेंगुर्ला, मालवण, सिंधुदुर्ग सगळं खूप काही छान आहे. ओल्ड वुमेन वाटता तुम्ही. थँक यू. मी ओल्ड वुमेनच आहे. मी कुठे म्हटलं की मी फॅशनेबल आहे, हे आहे, ते आहे. जशी आहे ती तशी मी ॲक्सेप्टेड आहे. थँक यू. ओल्ड इज गोल्ड, यू नो, ओल्ड इज गोल्ड. यशश्रीचा मेसेज कुठे गेला? इश्कॉलमध्ये कोकणातलं प्रेम असतं सरळ आणि सपोर्ट पण तसाच दमदार असतो. म्हणून 50 लाईक काय, आज तर धडाक्यात टार्गेट पूर्ण करायचंच असतं. हां मंडळी, करा करा पटकन लाईक करा सर्वांनी. बघू आज किती जण सपोर्ट करतायत तुम्ही ते. श्री म्हणते आणि ताईचं गाव कोणतं कोकणामध्ये? सिंधुदुर्ग. युजर म्हणतोय प्रणाम आजीबाई. प्रणाम युजर. उदन म्हणतोय मेसेज गायब. कन्स्ट्रक्शन म्हणतात बरं येतो. ओके दादा, नक्की या पुन्हा लाईव्हला. शेती केली आहे हो का? काय आहे, काय काय आहे शेतीमध्ये नक्की सांगा. योगेश दादा म्हणते मी सगळ्यांना फिरवतो तुम्हाला अक्का सिंधुदुर्ग. येस, सगळ्यांनी या, आपण ट्रिप काढू. कोकणची प्रीतिया लाईव्ह सॉरी फॅमिली ट्रिप, यूट्यूब फॅमिली ट्रिप. ओके, तुम्हाला शुभेच्छा. थँक्यू सो मच. युजर म्हणतात ओल्ड इज गोल्ड बट गोल्ड इज ओल्ड. येस. भागीनाथ दादा म्हणतात तारकर्ली बीच आलो होतो ताई, भारी आहे. किल्ला पाहिला ताई? अजून आहे का काही? म्हणजे किल्ला पाहिलाय ना. अजून रेडीचा गणपती आहे, कुंकेश्वर आहे, गणपतीपुळे वगैरे फिरलात का तुम्ही? आमची शेती किती आहे म्हणजे आमची शेती गावी आहे, कोकणात आहे. थोडीशी म्हणजे तांदूळ वगैरे करतात पावसात. श्री म्हणते गावाचं बारसं घातलं नाही का यशश्री? नाही, गावाचं बारसच नाही, आमच्या गावाला नावच नाहीये. युजर म्हणते 25 लाईक केले बरं. ओके युजर, तुम्ही केलेत का 25 लाईक? थँक्यू. बाकी सर्वांना माझं लाईव्ह ज्यांना ज्यांना शेअर करू शकता त्यांना शेअर करा. नाही ताई, गणपती बाकी आहे ताई. गणपती किती पण मला नाही, किती पण सांग मला, असं ते म्हणजे मापात सांगता येत नाही किती आहे ते. विजयराव म्हणतायत लाईक नंबर शुभ 25 ताई. श्री स्वामी समर्थ महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई लंच झाला का? हो दादा, लंच वगैरे झाला. युजर म्हणताय गणपतीपुळे. काय गणपतीपुळे? हा, गणपतीपुळे पण आहे ना फिरायला, खूप छान. प्लीज लाईक करा सर्वांनी, डबल टॅप करा. प्लीज लाईक करा सर्वांनी. 30 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. 30 लाईक्स बघू, 30 लाईक्स कोण करतात ते. थर्टी लाईक्स प्लीज मंडळी. आमच्या गावाचं नाव आहे रात्रीचं खेळ चाले. आमच्या गावात रात्रीचा अण्णा येतो. कोणी पाहिलेली का कोकणातली ती? रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले.
भगीनाथ दादा म्हणतायत गणपती पुढे बाकी आहे ताई, अजून जवळ काय आहे? जवळ आहे वेंगुर्ला बीच आहे, शिरोडा बीच आहे आणि रेडीचा गणपती आहे आणि केसरी आहे आणि हिरण्यकेशी आहे आंबोलीला. विजय दादा म्हणते माझा मूवी गुढीपाडवाच्या दिवशी रिलीज झाला आहे. मूवी नेम आहे श्री स्वामी समर्थ चरित्र सरमूत 21 अध्याय. ओके दादा, नक्की पाहतो आम्ही. विजय दादा म्हणते आकाश नारायणकर ऑफिशियल यूट्यूब चॅनल नेम आहे. ओके, आकाश नारायणकर, बघते बघते. श्री म्हणतात ओके, वर्क इन प्रोग्रेस अँड नेक्स्ट लोकेशन इज चेन्नई, सो बाय अँड नाईस टू मीट यू प्रीती अँड ऑल. येस भाई श्री, थँक्यू सो मच तू आल्याबद्दल. पुन्हा नक्की ये आपल्या लाईव्हला. तुझंच चॅनल आहे समजून, जेव्हा तुला टाईम भेटेल तेव्हा ये. ऑलवेज वेलकम टू यू. भगीनाथ म्हणतायत हो ताई, मालिका पाहिली. ओके, मस्त होती ना? ओके ताई म्हणतायत कमेंट वाचत नाहीस. ओके, कुठली कमेंट वाचली नाही दादा मी? हे बघा, ही कमेंट तुमची तिथं नाही आली. मग मुलगी कशी पाहायची? ओके, मुलगी पाहण्यासाठी शेती किती आहे सांगावी लागते का? मी माझ्या मिस्टरांना विचारून सांगते की ते मला एकर बिकर काही समजत नाही किती एकर आहे ते. बापरे, किती क्वेश्चन असतात ना. रुद्र साळुंके म्हणतायत हाय रुद्रा. हाय रुद्र, कसा आहेस तू? स्वागत आहे. कुठून आहेस तू? सुशील चव्हाण म्हणतायत सर्वांनी ताईला लाईक आणि सबस्क्राईब सपोर्ट करा रे. येस, थँक्यू सो मच सुशील भावा. कसा आहेस तू? खूप खूप स्वागत आहे. आणि कुठून आहेस नक्की सांग. केतन दादा हाय. केतन दादा हाय, नमस्कार. जुन्नर जुन्नरवरून आहात का रुद्र दादा? खूप छान. मी कोकणातली आहे आणि माझ्या चॅनलवर कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ, तसेच मी सध्या जम्मूला राहते तर जम्मूचे टुरिस्ट प्लेस असं कॉम्बिनेशन आहे. नक्की पहा. पटापटा कमेंट करा. विजय दादा म्हणते एक दिवसात 5 मिलियन झाले. दिस इज द स्वामी भक्ती पॉवर अँड ब्लेसिंग. वाव दादा, व्हेरी नाईस व्हेरी नाईस. एका दिवसात 5 मिलियन, नॉट अ जोक. खूप छान. कॉंग्रॅच्युलेशन विजय दादा, कॉंग्रॅच्युलेशन्स. रुद्रा दादा म्हणतायत हो. केतन दादा म्हणतायत ओळख आहे का ताई? येस भावा, मी विसरत नाही बघ. कन्स्ट्रक्शन म्हणते आता 11वीला आहे. शिवानी नाव आहे. ओके, तू शिवानी आहेस का? हाय शिवानी. सुशील दादा म्हणते 26 नंबर लाईक डन. थँक्यू. पटकन सर्वांनी, केतन दादा रुद्रा दादा प्लीज चॅनलला डबल टॅप करा. 30 लाईक्स होऊन जाऊ दे. रुद्रा म्हणतोय तुम्ही कुठल्या ताई? मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. पटापट सर्वांनी लाईक करा चॅनलला. ताई माझा नंबर कधी येणार लग्नासाठी? होणार तुझं लगीन होणार, होणार तुझं लगीन होणार. सुशील दादा म्हणते मी सातारकर आहे. हाय सातारकर, आम्ही कोकणकर. माझ्या पण इथं 2 मैत्रिणी आहेत सातारच्या. कन्स्ट्रक्शन मध्ये माझं नाव माऊली कानके. मग शिवानी कोण? केव्हापासून बोलते आपण सांग ताई? काय केव्हापासून? आपण त्या दिवशीपासूनच बोलायला लागलो ना. तुम्ही बोललेलात की मी फणसगावला येतो, तिथं माझी आत्या आहे कोकणात. मारुती दादा म्हणते आम्ही लातूरकर. हो का मारुती दादा, लातूरचे आहात का तुम्ही? मी कोकणातली आहे. माझ्या ज्या शेजारी ताई आहेत त्या लातूरच्या आहेत. लातूर पॅटर्न खूप हे आहे ना, फेमस अभ्यासासाठी. गॉडफादर म्हणते लग्नाचा विषय नको हो, नाही तर तुम्हाला सगळ्यांना गॉडफादर त्यांच्या मठात नेतील, सिंगल लोकांना.
लग्न होईना म्हणून मठात जात आहेत ते बघा, सांगतायत. कन्स्ट्रक्शन म्हणता मुलगी आहे. ओके, मुलगी कोण तुमच्या लग्नासाठी मुलगी सांगताय का? केतन दादा म्हणते हा बरोबर. कन्स्ट्रक्शन म्हणतायत 11वीला. तुमची मुलगी का? गॉडफादर म्हणते लाईव्ह सुरू असताना नाकात बोट घालू नये. मी कुठे नाकात बोट घातलं काय पण? छी. बाळासाहेब म्हणतायत हाय वहिनी. वहिनी नका दादा म्हणू, ताई म्हणा, आवडेल आम्हाला. ताई हा शब्द मला खूप आवडतो, सो ताई म्हणा. बाळासाहेब दादा कुठून आहात नक्की सांगा. मारुती दादा म्हणतायत हो. सुशील दादा म्हणतायत सातारा मधल्या कोणत्या गावचा आहे? त्या गाव माहिती नाही, पण सातारा एवढं लक्षात ठेवतं. छोटे छोटे गाव मला लक्षात नाही राहत, पण त्या मला वाटतं साताऱ्याच्याच आहेत, पण गाव नाही माझ्या डोक्यात एवढं. परत मी जेव्हा ना त्यांना भेटेन तेव्हा विचारे ना, मग तुम्ही पण आलात तर मी सांगेन तुम्हाला. SDSC कन्स्ट्रक्शन म्हणतात हो. बाळासाहेब दादा म्हणतात ओके ओके. बाळासाहेब दादा कसे आहात तुम्ही आणि कुठून आहात नक्की सांगा. सुशील दादा म्हणते त्या ताई. कुठल्या ताई? अरे काय कॉकटेलच झालं. सातारा मधल्या कोणत्या गावचा आहे? त्या मला माहितीच नाही, तेच सांगते ना मी. त्या कुठल्या गावच्या आहेत म्हणजे गाव माहिती आहे की सातारा, पण ते साताऱ्यातलं कुठलं गाव आहे हे मला माहिती नाहीये. रुद्र हसतोय भावा. बाळासाहेब दादा म्हणते मी महाराष्ट्र. मी पण महाराष्ट्रातलीच आहे दादा. गॉडफादर म्हणते वहिनी बोललं तर काय झालं सांगा बरं. नाही, मला वहिनी बोलल्यावर एवढी चांगली फिलिंग येत नाही, तेवढी ताई बोलल्यावर खूप भारी वाटतं, एक आपुलकी वाटते, म्हणून मी सांगितलं त्यांना. कन्स्ट्रक्शन म्हणते नाव काय आहे मुलाचं? ते नंतर सांगते. तुम्ही मॅटर सिरियसच घेतलात. मंडळी पटापटा कमेंट करा सर्वांनी. सर्वांनी कमेंट करा, लाईक करा चॅनलला. 28 लाईक झाले, 30 होऊन जाऊ दे. गॉडफादर म्हणतं असं काय नसतं, म्हणून जग फसतं. मला असं वाटतं दादा. आता तुमचं लग्न नाही झालंय म्हणून सांगताय. मराठी सचिन मस्त बोलला. सगळे ताई बोला. येस, मला तर ताईच आवडतं. हा शब्द खूप आवडतो. मी तर माझ्या कॉलेजमध्ये पण कोणाला बोलायला आला की हा बोल दादा, तो बिचारा गेला फिरमोस होऊन. मी अक्षरशः एकाला सुद्धा माझ्यापासून लांब पळायचे का तर ताई दादा म्हणे नाक म्हणून. हा मोठा माझ्या कॉलेजमधला एक जोक आहे. मला नंतर खूप दिवसांनी कळलं की माझ्यापासून लोक लांब पळायचे, कारण त्यांना माहिती झालेलं की मी सरळ दादा म्हणून हाक मारते. सो माझ्या जवळ कोण यायचं नाही. मी जर असं बघितलं तरी पळायचे, दादा म्हणून हाक मारेल ही पोरगी म्हणून. हे भगवान. हो बाळासाहेब म्हणतात वहिनी पण बहिणीच्या ठिकाणी असते. हो हो असते. आता माझे जे दीर आहेत मला वहिनी बोलतात, पण मी त्यांना राखी वगैरे बांधते, भावासारखेच आहेत. पण मला असं वाटतं की ताई हा हक्क आहे आपला. एखादा दादा हाक मारतो ना ताई म्हणून, तो हक्क आहे असं म्हणतं वाटतं. वहिनीमध्ये ती फिलिंग येत नाही बघा. वय किती आहे? वय 32च आहे. 31 आहे वाटतं, 32. केतन दादा म्हणताय चल ताई जातो मी. हो केतन दादा नक्की आहे पुन्हा. विजयराव दादा म्हणताय प्लीज माझा कमेंट वाच, सुटला आपण आपल्याकडून. ओके ओके मी वाचते. मालवण लास्ट बस स्टॉप जवळ गाव आहे, नियर लक्ष्मी नारायण टेम्पल, कोकण मध्ये. सोबत आहे, कमिंग मंथ जमेल तर प्लीज भेटा. दादा मी कोकणात राहतच नाही दादा. मी सध्या कोकणात राहतच नाही ना, सो सॉरी. मी कोकणातच नाही राहत सध्या, मी जम्मू काश्मीरला आहे. गॉडफादर म्हणते ही बहिणीसारखीच असते. हा बहिणीसारखीच असते. येस येस, प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा आहे. सुशील दादा म्हणतायत जय शिवराय. जय शिवराय सुशील दादा. रुद्रा दादा म्हणतायत लय असता तुम्ही, हसते असं म्हणताय का? मराठी सचिन म्हणतायत हा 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 हा. बाळासाहेब दादा काय करता? मी हाऊसवाईफ आहे दादा, आणि माझं चॅनल आहे कोकणची प्रीतिया. तर चॅनलला नक्की भेट द्या, व्हिडिओज वगैरे पहा आणि कसे वाटले ते तुझं सांगा. आकाश मेळकुंदे म्हणताय
मग काय लव्ह स्टोरी नसेल तुम्ही तर सर्वांना दादा बोलले तर नसेल तुम्ही तर सर्वांना दादा बोलले तर म्हणजे काय मला कळलंच नाही आकाश दादा. गॉडफादर मध्ये वहिनी सुद्धा ही आई समान असते. हो मी कुठे नाही म्हणते दादा, गॉडफादर मी नाही म्हणतच नाही, पण मला ताई हा शब्द खूप आवडतो, एवढंच बोलायचंय मला. मराठी सचिन म्हणताय ताई बोला, हाच कायदा कायदा लाईवर लागू. येस, मला ताई म्हणून हाक मारायची, हाच कायदा आहे कोकणच्या प्रीतियाचा. मराठी आणि माझं दुसरं पण चॅनल आहे, त्याचं नाव पण मी असं ठेवलंय कोकणची ताई म्हणूनच ठेवलंय. योगेश दादा म्हणजे यशस्वी कुठे गेली, गेली वाटतं ती. काय योगेश दादा, यशस्वी कुठे गेली हेच विचारत असतोस तू माझ्या लाईव्हवर आल्यावर. सुशील दादा म्हणते त्याला बहीण नाही, त्याला माहीत आहेत ताई हा शब्द. बरोबर दादा, बरोबर. मला तर खरंच खूप दादा आणि ताई हा शब्द माझ्या खूप जवळचा आहे. प्रियांका ताई म्हणतात लाईक डन. थँक्यू प्रियांका ताई. कशा आहात तुम्ही? खूप दिवसांनी आला लाईव्हला. प्लीज सर्वांनी लाईक करा. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले मंडळी त्यांनी प्लीज लाईक करा. विनोद दादा म्हणतात हाय हॅलो. हॅलो विनोद दादा, कुठून आहात तुम्ही? आकाश दादा म्हणते आम्ही खूप सुशील आहोत बाबा. येस, तुम्ही सगळेच खूप सुशील, आम्ही पण सुशील. बाळासाहेब म्हणता म्हणजे बहिणी बोलले तर आम्हाला जास्त वय झालं असं वाटतं का? नाही नाही, तसं काही नाही दादा. आकाश दादा डोके खूप चाळवतो बघ भाऊ तू. ताई बोल ना सरळ सरळ. काहीही बोला, चला आता तुम्हाला काय माझ्याशी आर्ग्युमेंट करायची असेल तर बाबा तुम्ही काहीही बोला. मला भांडण्यामध्ये जिंकता येत नाही. सो बोला वहिनी बोला. आणि मला जर काय आवडत असाल तर ताई बोला. गॉडफादर नाहीतर मठात या. नाहीतर मठात या आणि 30 नंबरला लाईक करा प्लीज मंडळी. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलंय त्यांनी प्लीज लाईक करा. आकाश दादा म्हणतोय मी थोडं विनोद करतो बरं. ओके ओके आकाश दादा, करा की, तुमचंच चॅनल आहे, करा करा. मंडळी लाईक करा. आकाश दादा तुम्ही लाईक केलं का चॅनलला? प्लीज चॅनलला लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून लाईव्हची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. कन्स्ट्रक्शन म्हणताय कमेंट वाचत नाही राव. दादा कालही असाच प्रॉब्लेम झालेला की कमेंट येत नव्हत्या काही काही जणांचे. मला ॲक्टिव्हिटीमध्ये जाऊन बघावं लागतं. तुम्ही नाही राव, तुमचा दिराचा हो. दिराचंच सांगते, माझ्यापेक्षा 1 वर्षानेच लहान आहे माझा दीर. हाय सक्सेना, पागल सक्सेना, हाय नमस्ते. पायल लिखना था क्या आपको? पागल लिखा है आपने. गॉडफादर मध्ये मठात भरती सुरू आहे, 30 झालेत, अजून 20 करा मित्रांनो. कोण आहे का मंडळी? आहे का कोणी? प्लीज लाईक करा. 30 लाईक्स करून आपलं मतदान करा. हो का? येस. HDFC सॉरी HSD कन्स्ट्रक्शन तुम्ही लाईक केलं आहे का? लाईक नाही केलं तर प्लीज लाईक करा, जरा चॅनलला डबल टॅप करा. आकाश दादा म्हणजे पागल आहेत आता, पागल खाण्यात जावा आणि शान होऊन या सोक्सेना. नाही हो दादा, नको बोलू नका तसं काही त्यांना बिचाऱ्यांना. आम्हाला बोला, ते नवीनच आलेत ना आपल्या चॅनलला, नको असं कोणाला बोलू. त्यांनी लिहिलंय पागल, मग आपण कशाला बोलायचं ना, जाऊ दे. गॉडफादर मध्ये शॉक मिला क्या? किसको शॉक मिला? 30 लाइक्स डन. थैंक यू गॉडफादर. आपने ही किया होगा, अभी तक आपने नहीं किया था क्या गॉडफादर? माझ्या स्वप्नातलो. आय लाईक इट. बोलो एक बार. आय लाईक इट, आय लाईक इट, आय लाईक इट. माझी कमेंट आय लाईक इट. तुम्ही ओळखता का गॉडफादर सक्सेना ताईंना? हाय सक्सेना दीदी, कैसी हो? कुठून आहात तुम्ही? योगेश दादा म्हणते मी केला आहे. सुशील दादा म्हणते आहे आहे.
अनिकेत दादा म्हणते थँक्यू. अनिकेत दादा थँक्यू सो मच. बहिणीला प्रेम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुझे. असंच प्रेम राहू दे बहिणीवर आणि असाच सपोर्ट राहू दे. दुर्गा चव्हाण म्हणतायत हाय हाय दुर्गा, स्वागत आहे तुमचं. कुठून आहात तुम्ही दुर्गाताई? वर्ड फॉर बहना मेरा लाइक सबसे पहला होता है. यस. रोहन रेखा प्रकाश नो स्पिन. येस नो स्पिन. आकाश मेळकुंदे म्हणताय अरे सॉरी सोकसेना. योगेश दादा म्हणते गॉडफादर तुमचा मठ कुठे आहे मी सांगा, मी येतोय. कारण योगेश दादाचं लग्न झालं नाहीये सो. तुम्हीही उशील उशील आहेत. सक्सेना हा एक सिरियल मधील आर्टिस्ट आहे. ओके. रॉबिन म्हणतायत वन काय वन. पागल सक्सेना अभी मेरा इलेक्ट्रिक शॉक खाने का टाइम हो गया है. येस रिअली. दत्तात्रय दादा म्हणतायत हाय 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 हाय. चला पटापटा कमेंट करा. मला आता भाकरी भाजायची आहे. मिस्टर येना जेवण करायचं आहे. पटापटा कमेंट करा. अभी मैं पागल खाना से भाग के आया हूँ. ओ माय गॉड पागल सक्सेना भाग के आए हो. ओ माय गॉड फिर पुलिस इधर पहुंच जाएगी और हॉस्पिटल वाले भी पहुंच जाएंगे. दत्तात्रय दादा नमस्कार, स्वागत आहे. हाय रॉबिन. सागर दादा काय हालचाल कोकण आपले. मस्त सागर दादा. गरम व्हायला लागले मला. गॉडफादर 420 का चलेगा क्या. 440चा झटका पाहिजे. 440चा. पागल सक्सेना आय लाइक इट आय लाइक इट आय लाइक इट. क्या हाल है जनाब का, क्या ख्याल है आपका, हम तो मचल गए ओ ओ ओ. पागल सक्सेना कैसी हो भाभी माँ. भाभी माँ मत बोलो, दीदी माँ बोलो, ताई माँ बोलो, बहन माँ बोलो. राकेश पालव हाय राकेश दादा नमस्कार. कसे आहात तुम्ही. प्लीज लाईक करा चॅनलला. कैसा हाल है जनाब का. मस्त कशी आहे. मी मस्त आहे राकेश दादा. खूप दिवसांनी आलास तू लाईव्हला. क्या ख्याल है आपका. हम तो मचल गए ओ ओ ओ. आ आ आ. क्या ख्याल है आपका. वॉच टाइम वाढला की नाही. चाललाय टुकू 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 टुकू. तुझं झालं का चॅनल मॉनिटाईज. तुझं चॅनल मॉनिटाईज झालं का भावा. झिर मेरा पाऊस धारा तन मन करी मदनाचा वार. ये ना सजना ये ना. मंडळी पटापटा कमेंट करा. वाईट कमेंट कोणी करू नका. पटापटा कमेंट करा. वाईट कमेंट कोणी करू नका. आकाश दादा म्हणते वॉच टाइम किती आहे दिसतं का तुम्हाला. ऑन वायटी स्टुडिओ मध्ये जाऊन ऑन हा सेक्शन मध्ये जाऊन तुम्हाला वॉच टाइम दिसतो. झिर मेरा पाऊस धारा तन मन करी मदनाचा वारा. ये ना सजना ये ना. नाही अजून वॉच टाइम वाढतो परत कमी होतो. कारण मध्ये ब्रेक घेऊ नकोस.
ब्रेक घेतल्यामुळे म्हणजे जर कंटिन्युन्सी नसेल तर काय किती वेळा तू तो हात धुतस खुशी, नको असं करू. तर त्यामुळे वॉच टाइम परत तो डाऊन होतो, त्यामुळे मध्येच थांबायचं नाही गड्यांनो, थांबायचं नाही. तू चाल पुढं तुला रे घड्या भीती कशाची, वाचत जावा म्हणजे वॉच टाइम वाढेल. हा, हे पण करायला पाहिजे ना, मला अजूनपर्यंत माहिती नव्हतं हे. वाचल्याने वॉच टाइम वाढतो. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, फायर है हम. मंडळी पटापटा कमेंट करा. हसो हसो भाई, मुझ पे हसो. बिजली पाणी वेली हाज रंगुनी, हे वसंत हा. सॉरी ताई, मला मस्करी करायला आवडते ना. हा, चालतंय की हो, चालतंय. पण ना मला तेच आवडते की जर चांगली व्यवस्थित जर ना लोक जर छान बोलत असेल तर मला आवडतं, पण फालतू कमेंट नो वे. सर्वांना योगेश दादा म्हणजे सर्वांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी माझ्याकडे शिरखुर्मा खायला या. होय योगेश दादा, मी येते, मला आवडतो खूप शिरखुर्मा. आणि सर्वांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा. अरे अण्णा दादा म्हणतायत, अरे तू आता काश्मीर मध्ये आहे का? हो, तू व्हिडिओ पहा, माझे व्हिडिओ मध्ये आहेत सगळं काय इकडचं. ला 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 ला. अगं तू पुन्हा आले म्हणजे काय? पुन्हा आले म्हणजे मी तोच होती भावा. आकाश आम्हाला वाईट कमेंट करणारे झोमतात. मला तर राग येतो, राग. ईद मुबारक. येस, ईद मुबारक. मुबारक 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 हो तुमको. डेडिकेट फॉर गॉडफादर आणि नॉन मॅरिड लोग. मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी, सदा खुश रहो ये दुआ है हमारी. अण्णा दादा बोलते, मला वाटलं कोणतरी दुसऱ्या तुझ्यासारख्या दिसणाऱ्या आल्या. मीच आहे ती, मीच, एकमेव प्रीतिया, एकमेव प्रीतिया, कोकणची प्रीतिया. हसतोय, माझ्यासारखी मीच दिसते बाबा, अजून कोणी दिसतच नाही माझ्यासारखं. आहे एक पोरगी, ती माझ्यासारखी दिसते, ती मीच आहे. प्रीतम दादा नमस्कार, स्वागत आहे प्रीतम दादा. खूप दिवसांनी लाईव्हला आलात, विसरलात बहिणीला. प्लीज लाईक करा सर्वांनी. आता माझा लाईव्ह संपवायची वेळ झाली मंडळी. मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी, सदा खुश रहो ये दुआ है हमारी. प्रीतम दादा म्हणताय ओम साईराम ताई, ओम साईराम प्रीतम दादा. तर मंडळी आता लाईव्ह संपवते, संपवायची वेळ झाली आहे. जर जमलं तर 9:30 वाजता मी लाईव्ह घेईन, तेव्हा तुम्ही जर जमलं तर नक्की या. त्याची पोस्ट टाकेन जर 9:30ला लाईव्ह घ्यायचं असेल तर. आता मला टिफिन वगैरे बनवायचं आहे, मिस्टर येणार आहे, सो त्यांना टिफिन द्यायचा आहे. सो बाय बाय मंडळी, टेक केअर. आकाश दादा म्हणतोय तुम्ही काय करा, मेसेज हळूहळू मनातल्या मनात वाचा आणि ती कमेंट सर नेम वरून करतो, म्हणजे त्याच्या आडनावावरून काहीतरी जुळतं मिळतं, बोलतो नाव आडनाव यावरून तुम्ही नाव वाचा आणि माझी कमेंट समजेल. अन्नाच नेम. अण्णा दाजींना माझ्याकडून हाय म्हणा ताई. ओके ओके अण्णा, मी सांगते अण्णा, सांगते की अण्णा दादाने तुम्हाला हाय बोललं. आणि आकाश दादा खूप आज मस्करी करत होते. आकाश दादा म्हणत होते
अरे मी मनातल्या मनात वाचा बोललो ना, पण मी मनातल्या मनात असंच वाचते. योगेश दादा बोलत होते, ताई माझ्या नवीन मोबाईलला कोणाची तरी नजर लागली. काल गावात हातात न पडला आणि डिस्प्ले फुटला. दादा मी तुझा माझा मोबाईल देऊ का? तो पण डिस्प्ले गेलेलाच आहे, चालेल का तुला? अण्णा दादा बोलत होते, अगं ताई माझी बहीण पण तुझ्याच सारखी दिसत होती, मग आता ती कुठे गेली? दिसत होती म्हणजे भूतकाळ सांगतोयस तू, फ्युचर मध्ये काय झालं? अण्णा दादा असं बोलला, हसला. त्यानंतर आकाश दादा पण आले थोड्या वेळाने, बोलले मी रायगडावर जाणार आहे, एक एक कदम पुढे घेऊन. मग मी त्यांना बोलली काळजी घ्या. असं सगळं दादींना सांगायचं का? अगं ते देवा घरी. ओके सॉरी सॉरी यार, सॉरी सॉरी अण्णा दादा, सॉरी. कसं काय दादा? म्हणजे तुझी छोटी बहीण का? तुझी छोटी बहीण का? सॉरी दादा, मला माहिती नव्हतं म्हणून मी असं विचारलं की आता कुठे आहे म्हणून. नाही ती पण मॅरिड होती. ओके, मग काय झालं एवढं असं? दादा तू मला तुझी बहीण नक्की समज, मी तुझ्या बहिणीसारखीच आहे. आणि तू बोललास ना की ती दिसायला माझ्यासारखी होती, सो तू मला बहीणच समज. अरे बाबा माझ्या यार, चांगल्या माणसांसोबतच असं का होतं काय माहिती नाही. मला असं ऐकलं ना की काळजाचं जसं काळीच असं चुरचुरतं बाबा. आणि प्रत्येक सणाला तुला तिची आठवण येत असेल ना, प्रत्येक सणाला तुला आठवण येत असेल. आणि ज्या ज्या मुलीला तू बहिणी समान म्हणजे असं बहिणीच्या रूपात बघत असेल ना एखादी मुलगी, आणि थोडीफार तिच्यासारखी मिळती जुळती असेल ना, तर तुला सारखी सारखी आठवण पण येत असेल ना. हाय यशोदीप दादा, नमस्कार. टेन्शन घेऊ नको दादा, मी पण तुझी बहीणच आहे. मी पण तुझी बहीणच आहे, नको टेन्शन घेऊ. यशोदीप दादा तुम्ही खूप लेट आलात, आपलं आता लाईव्ह संपवायची वेळ झाली. आता रात्री भेटू जर लाईव्ह जमलं तर, नाही तर उद्या दुपारी. कसे आहात तुम्ही? मस्त आहे यशोदीप दादा, मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात नक्की सांगा. तर अण्णा दादा तू नक्की ये लाईव्हला, जेव्हा तुला टाइम भेटेल तेव्हा येत जा. हे तुझं चॅनल आहे असं समज, तुझ्या बहिणीचं हक्काचं. अण्णा दादा अगं तिचं 22 जानेवारीला ॲक्सिडेंट झाला होता. या जानेवारीमध्ये? बापरे, मग? मस्त, ओके म्हणते यशोदीप दादा. चहा झाला का यशोदीप दादा तुमचा? माझी एक गर्लफ्रेंड होती, महाशेमडी होती. हो का दादा? मग काय तुम्ही ब्रेकअपच केला असेल. यशोदीप दादा म्हणतात हो. दादा तुम्ही पण नका टेन्शन घेऊ. आणि आठवणी ह्या कधी आपल्या पाठ सोडत नाही, फक्त काय आपल्याला त्यांना थोडासा टाइम द्यावा लागतो. सो तुम्हीही टेन्शन नका घेऊ. आणि नक्कीच माझ्या लाईव्हवर नक्की या तुम्ही, मलाही खूप आवडेल. माझ्या भावासारखेच आहात, भावच आहात तुम्ही. तुम्हाला माझे मेसेज समजत नसेल बहुतेक. नाही कळत दादा तुम्हाला, मला मी कॉमेडी करते आणि तुम्हाला समजत नाहीये. काय तुम्ही? मला तर एकच मेसेज आला, महाशेमडी होती.
काय दादा हे काय, मला काय मेसेज केलात काहीच समजत नाहीये. अण्णा दादा म्हणतायत, अण्णा दादा सॉरी ताई जरा जास्तीच काय बोलून गेली असेल माझी बहीण, त्यामुळे तिच्या बाजूने मी माफी मागतो. अरे दादा मी काही बोलली नाहीये, त्यांना त्यांच्या बहिणीची आठवण आली. तू काय अर्धवट ऐकतोस का? योगेश दादा, आडनाव वाचा कोणाचं तरी आणि बघा समजतं का. नाही मला काहीच कळत नाहीये दादा, आणि मला अशा गोष्टींचा शब्द पण हे कळत नाही. चला मंडळी जाऊ दे. हो दादा खूप छान. आता मी लाईव्ह संपवते, संपवायची वेळ झाली. माझी बहीण मला राखी बांधायला सुद्धा येत नाही, ती असते तिकडे जम्मू काश्मीरला, फक्त लाईव्हवर ओरडते सारखी. योगेश दादा, योगेश दादा, दादा क्या करे अब, इतने दूर तो पडे है. चला मंडळी बाय बाय, टेक केअर, गुड इव्हिनिंग.